वेलकम टू रश्मीज रसोई। बटाट्याची भाजी स्टफ करून मिरची भजी किंवा मिरची वडा तर नेहमीच आपण बनवत असतो, पण आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने पनीर आणि चीज स्टफ करून मिरची भजी कशी करायची ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। स्टफ मिरची भजी बनवण्यासाठी आपण ही पाव किलो भावनगरी मिरची घेतली, ही अशी असते दिसायला। नंतर अर्धा कप आपण हा चीज यूज करणार आहोत, मोझरेला चीज आहे। 100 ग्राम पनीर यूज करणार आहोत। 2 बॉइल्ड बटाटे घेतले, तळायसाठी तेल, बेसन यूज करणार आहोत। 200 ग्राम बेसन घेतले, 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा मिक्स हर्ब्स किंवा ऑरिगॅनो पण यूज करू शकता, पाव चमचा काळी मिरी पूड, कोथिंबीर घेतली थोडीशी बारीक चिरून, चवीप्रमाणे मीठ आणि ब्रेड क्रम्स यूज करणार आहोत। सर्वात आधी मिरची डिप करण्यासाठी आपण हे बेसनचं बॅटर तयार करून घेऊया। 200 ग्राम बेसन मी हे चाळून घेतले। आता ह्यात अगदी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ऍड करून ह्याचं बॅटर तयार करायचं आहे। जसं आपण बटाट्याची भजी वगैरे बनवताना बॅटर तयार करतो ना, सेम तसंच बॅटर आपल्याला तयार करायचं आहे। पण लक्षात ठेवा, कधी पीठ म्हणजे बेसनचं पीठ भिजवताना एकत्रच खूप सारं पाणी नाही यूज करायचं, थोडं थोडं पाणी ऍड करूनच ते पीठ भिजवायचं आहे। हे बघा, बेसनचं बॅटर आपलं तयार झालं। ह्याची कन्सिस्टन्सी म्हणजे खूप पातळ नाही आणि खूप घट्ट देखील नाही। आता आपण हे 10 मिनिटांसाठी रेस्ट करण्याकरता ठेवून देऊया साईडला। आता मिरचीच्या आतली स्टफिंग तयार करून घेणार आहोत। त्यासाठी हे जे 2 बॉइल्ड पोटॅटो घेतलेत आपण, ते आपण थोडे ग्रेट करून घेऊया। बटाटा आपलं ग्रेट करून झालं का हा पनीरचा 1 क्यूब आहे। 100 ग्राम पनीर घेतले, हे पण ग्रेट करून घेणार आहोत। स्क्रम्बल केलं तरी पण चालू शकते। पनीर पण आपला ग्रेट करून झालाय। आता आपण हे मोझरेला चीज घेतले, ते ऍड करूया। 1/2 कप एवढा आहे। नंतर ह्यात चवीप्रमाणे आपण मीठ ऍड करणार आहोत, काळी मिरी पूड, हे मिक्स हर्ब्स आहेत, ह्यानी खूप छान टेस्ट येते ह्या स्टफिंगला। चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही आपली हिरवी मिरची अगदी बारीक चिरून देखील यूज करू शकता। कोथिंबीर घेतली बारीक चिरून। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। मिरची मधलं स्टफिंग रेडी झाले, आता हे साईडला ठेवूया आपण। आता ही आपण एक भावनगरी मिरची घेतली आहे, स्वच्छ धुवूनच घेतली, अगदी देठेचं म्हणजे टोक फक्त तोडायचं आहे। नंतर ही मिरची आपल्याला अशी उभी चिरून घ्यायची आहे पूर्ण। हे बघा, आणि याच्या आतल्या सर्व बिया, अशी तर ही मिरची खूप तिखट वगैरे नसते, पण तरी पण ह्याच्यात आपल्याला ती स्टफिंग भरायची आहे, त्यामुळे ह्याच्या आतल्या बिया आणि ह्या ज्या शेरा आहेत मिरचीच्या, त्या सर्व काढून घ्यायच्या। सर्व मिरच्या मी अशा साफ करून घेते। एक एक करून सर्व मिरच्या आपल्या ह्या व्यवस्थित साफ करून झाल्यात। आता ह्याच्यात स्टफिंग करून घेऊया। हे जे स्टफिंग आपण तयार केलेलं व्यवस्थित असं प्रेस करून त्याच्यात स्टफ करून घ्यायचं आहे। अगदी इझिली स्टफ होतात। हे बघा, अशाच पद्धतीने सर्व मिरच्या मी स्टफ करून घेते। एक एक करून सर्व मिरच्या ह्या आपल्या स्टफ करून झाल्यात। आता आपण लगेचच ह्या तळायला घेणार आहोत। हे बघा, हे एवढं स्टफिंग राहिलंय आपलं, आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे का, ह्याचा खूप छान पनीर चीज पराठा बनतो। त्यामुळे हे जर स्टफिंग राहिलं तर तुम्ही ह्याचा पराठा देखील बनवू शकता। आपण ही एक स्टफ केलेली मिरची घेतली, ह्याला डीप करूया ह्या बेसनच्या पिठात, व्यवस्थित कोट करून घेऊया। अशी उभी पकडली का जे पण एक्स्ट्राचं चण्याचं पीठ आहे ते निघून जाते। आणि नंतर हे जे ब्रेड क्रम्स आपण घेतलेले त्यांनी व्यवस्थित याला आपण कोट करणार आहोत।
म्हणजे छान क्रिस्पी अशी ही मिरची भजी आपली बनते। हे बघा, अशा पद्धतीने सर्व मिरची भजी मी कोट करते आणि लगेचच फ्राय करायला घेऊया। ह्या 3 मिरच्या आपण अशा कोट करून घेतल्यात। आता ह्या तेलात सोडूया। गॅसची फ्लेम मीडियम वरच ठेवली आहे मी आणि जास्त गर्दी नाही करायची तळताना। आता मीडियम फ्लेम वर ह्याला व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया। 1 ते 1.5 मिनिट झाला आपण मीडियम फ्लेम वरच ही भजी ठेवलेली, तेलात सोडलेली म्हणजे। आता ह्याला पलटून घेऊया आणि आता व्यवस्थित उलटपालट करून आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायचे आहे। आता गॅसची फ्लेम मी थोडी हाय करते आणि हाय फ्लेम वर ह्याला व्यवस्थित फ्राय करून आपण आता काढून घेणार आहोत। हाय फ्लेम वर ह्याला छान आपण फ्राय करून घेतले। आता व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आहे आणि ह्या मिरची भजी आपल्या ज्या रेडी झाल्या त्या आपण एका प्लेट मध्ये काढून घेणार आहोत। हे बघा, सुंदर अशा स्टफ केलेल्या मिरची भजी आपल्या रेडी झाल्यात। अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व मिरच्या मी फ्राय करून घेते। एक एक करून सर्व मिरच्या आपल्या ह्या फ्राय करून झाल्यात। आता ह्या रेडी झालेल्या स्टफ मिरची भजी आपण सर्विंग प्लेट मध्ये सर्व करणार आहोत। रेडी झालेल्या स्टफ मिरची भजी आपण सॉस बरोबर सर्व करणार आहोत। तुम्ही बघितलंच असेल का किती सुंदर अशी आपली ही स्टफ मिरची भजी तयार झाली आहे। वरून क्रिस्पी आणि आतून अगदी पनीर आणि चीजी टेस्ट त्याची। तुम्हाला पण जर मी बनवलेली ही स्टफ मिरची भजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ही स्टफ मिरची भजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही स्टफ मिरची भजी कशी झाली आहे ती। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या स्टफ मिरची भजीची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।